नमस्कार मित्रांनो, मी किरण पाष्टे. तर आता आहे आम्ही पोलादपूरला आणि इथून चाललो आहे आम्ही रायगडावर. तर रायगडावर आपल्या मित्राचं एक काम आहे, त्यांनी नवीन बिझनेस चालू केला आहे. तर तिकडे जाऊनच तुम्हाला दाखवतो नक्की काय वे चालू केले त्याने. आणि आज आम्ही पूर्ण रायगड चालत नाही जाणार आहे, रोपवेने जाणार आहे. त्यामुळे तिकीट बघूया किती असणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छत्रपती शिवाजी महाराज की बरोबर आहे. सुवंदन, शेखर आणि कार्तिक. तर जो शेखर आहे त्याचाच नवीन बिझनेस त्यांनी चालू केला आहे. 5:30 बजे तक है जाने का. वन वेची तिकीट 215 रुपये आणि रिटर्न यायची म्हणजे जाऊन येऊन यायची 315 रुपये तिकीट. हा पहिला एक्सपिरियन्स आहे माझा. 5 मिनिटात आपण पोहोचलोय वरती आणि चालत यायला कमीत कमी 2.5 तास लागतात. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आपण महाराजांच्या डिजिटल पेंटिंगचा बिझनेस त्यांनी चालू केलेला आहे. त्याचं आता अनबॉक्सिंग चालू आहे. आपल्या सगळ्या प्रिंट ज्या आहेत त्या हँडक्राफ्टेड आहेत. प्रत्येक कस्टमरला म्हणजे फ्रेम सोबत माती पण जाणार.